सेल सुमानी एसी करते अरे तेरा मान असा बितोया का होय हां आम्ही ते वाढव सामावून गेले ना सामावून ए वाढव ना पाच कलर बंद कर दिला अरे अरे होय एसी करता ती सेल सुमानी बघ याला काय मला अरे तोंड बंद कर दे सांगते काय होय बितोया काय माझी घरा सुटली सर्वे करताय आणि माझी गोवा सांगताय आणि गोवाला राहतो तो म्हणता अरे त्या बघते भोग्या ना ए तुझे बैल दादाजी दाखवला काय होत ना किती दिसलं बघ किती दिसलं बघ हा लाग करायला लागते सांगतो का अरे तू खूप आडपाप दोष केलो नी पिनागरी केलो नी बिबीस केला रे अहो किती केला जाणतो कोण म्हणाला एअरपोर्टला जाणे म्हणाला काय आला ना बोलतो काय देतो ही सगळी बेटा बाय चेरीस वाड्याकडे चेरीस आडो केलो नी चेरीस म्हणजे सोटाय दिली सुड्या सोटाय दिली आणि सुड्यान तर माका घास मारला ना त्याला मागे अगो ते पाठी मिनी मारियो घास मारून कॉन्ट्रॅक्टरला किती बघले ते त्याचं जाणार काय पण विभागाला ना काजू पेढे आहे काजू पेढे एकदम मस्त झाले थोडी एक साईली मासेरी मार झाले बरी त्याला बरो काजू साधला शेकले की कॉर्नर मार बरं थोडी निवडा आणि थोडं निवडा मी ना जाऊ आणि काय काय हे माने निघूची साधा हस्ताची ही हे निघूची मग आव बाई घराकडे किती उजार करतात ते वस्तू सगळी गेली सगळं आधी काय लोकांचं होय सांगतो या येतोय हे मुंग्याने नुसत्या घालपाचे मानवी उगत्या पाते होय येतोय आणि येतोय या दिस इज पॅक जोपा माहितोय असं आला तुला अजून आणि तो हा माझं बोलले तर सांगतो ते या दिस इज पोर्तुगीज पुण्य अगो मागे तो योगा मेन्नाने ये मुगे ओल्ड प्रूफ म्हणून आहे दाखवला आणि मुगे पासपोर्ट काढला आणि ओल्ड पेपर भूल मुगे हा ओल्ड पोळगी तिने बुक तरी लोकांनी उचतून कळ्याने खायला दिसतं आणि आई काय हा ते सोड ओ सोड गावठी लसूण तू की दोघा हात ओला बाबा काका बाबा लोकांचे हे बोल लागत माका गोय सोडे बताय नाही लंडन आपण गोय काय सोडू तयार नाही हे रोगडो मी राडू माझं सांगणे रोगडो खूप आहे सुनिया वासरा दुसरा त्याचा बोला पण
पाठी ओके गुड नाईट सगळं तू कर. गुड नाईट गुड नाईट ए साथी तू मेरे घर पास तो एक सकल जापा गरज ना माझं लंडनला रोकडा जॉब मरे तो रिसेस जाऊन आला पासेस जाऊन माझं जॉब म्हणतो असाच किती आपण हा प्रोफेशनल मेरे एक्स्ट्रा प्रोफेशन तू गेले हा सब्जेक्ट मरे होई हा वो लंडन हिंग गोया पण मुगे ऑपरेशन जाताली हा दिसात ऑपरेशन आणि दुसरी डॉक्टरापाशी लाख घेता हा मग मेडिक्लेम आणि केसली क्लेम नाका म्हाका मुगे म्हणते एक